जहां हर जगह विश्व महिला दिवस मनाया जा रहा है, वहीं अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ की ओर से महिलाओं की प्रतिभा को मौका दिया जाना चाहिए और उन्हें व्यवसाय में दक्ष होना चाहिए। इसके लिए 15 से 20 स्टॉल महिलाओं द्वारा बनाई गई वेस्ट से लेकर टिकाऊ आयुर्वेदिक दवाइयां, कपड़े, विभिन्न आभूषणों के प्रदर्शन व बिक्री के लिए स्टॉल लगाए गए, जिनमें से करीब 500 से 600 महिलाओं को रोजगार संघ की ओर से उपलब्ध कराया गया। अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे भव्य प्रदर्शन आणि ग्राहकपेठ आपण अनेक वेळा भरवतो। वर्षातून 4 वेळा आपण ग्राहकपेठ भरवतो। कल्याण, ठाणे, डोंबिवली या तिन्ही ठिकाणी ग्राहकपेठ भरतो। त्याचा उद्देश असा आहे की महिला सक्षमीकरण आणि महिला सबलीकरण, आपल्या व्यवसायाला व्यासपीठ मिळवून देण्यासाठी आम्ही हे ग्राहकपेठ भरवत असतो। आणि यामागचा उद्देश आहे की ऑनलाईन खरेदीपेक्षा आपल्या लोकांनी बनवलेल्या जे मॅन्युफॅक्चरिंग करतात त्यांच्याकडनं वस्तू खरेदी कराव्या अशी आमची अपेक्षा आहे आणि आपल्या महिलांना व्यवसाय मिळावा त्यामागचा हा महत्त्वाचा उद्देश आहे। महासंघातर्फे अनेक उपक्रम राबवतो, त्यापैकी हा एक उपक्रम आहे। त्यामध्ये रोजगार ग्रुप आपण चालवतो, महिला वधूवर ग्रुप चालवतो, महिलांचे अनेक ग्रुप चालवतो। त्यामध्ये उद्योजिका जेवढ्या आहेत त्यांच्या व्यवसायांना व्यासपीठ मिळवण्यासाठी उद्योजक ग्रुपमध्ये त्यांना जाहिरात करायची संधी देतो आणि अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ आर्थिक मदत, वैद्यकीय मदत करतो, शैक्षणिक मदत करतो, शिवाय सीनियर सिटीजन जे आहेत त्यांच्या औषध पाण्यासाठी सुद्धा मदत करतो। इथे सध्या 25 स्टॉल आहेत, 25 महिलांनी आपले स्टॉल लावलेले आहेत। इथे वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू आहेत, त्याच्यामध्ये बॅगा आहेत, पर्सेस आहेत, शिवाय टाकाऊतून टिकाऊ आहे, लहान मुलांचे कपडे आहेत, लेडीज होजिअरी आहे, शिवाय एकाने युनिक ॲटम जे 2-3 आहेत ते लावलेले आहेत। ते रिलायन्स फ्रेश फ्रूट जसं असतं तसं आपल्याकडे फ्रेश फ्रूटचा पण एक स्टॉल आहे। त्याचबरोबर इथे LG एक जरा विसर पडतो लोकांना, त्याच्यावरती औषध पण आहे, शिवाय पितांबरीचा स्टॉल आहे रवींद्र प्रभू देसाई यांचं,